नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NTSC एग्जाम मधील बुद्धिमत्ता या विषय अंतर्गत सांकेतिक भाषा या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. सांकेतिक भाषा या घटका अंतर्गत कशा प्रकारचे प्रश्न प्रश्नपत्रिकेत विचारलेले असतात ते आज आपण बघणार आहोत. या ठिकाणी प्रश्न दिलेले आहे अशा प्रकारचे प्रश्न प्रश्नपत्रिकेत असतात. प्रश्न बघा, एका सांकेतिक भाषेत भीत हा शब्द 35278 असा लिहितात, राईस हा शब्द 6142 असा लिहितात, तर टॉईस हा शब्द कसा लिहावा. या ठिकाणी पर्याय दिलेला आहे 83241, 82143, 83142, 83124. तर या ठिकाणी अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये जी दिलेली माहिती आहे तिचं चांगल्या प्रकारे निरीक्षण करायचं असतं. तर निरीक्षण केले असता आपलं असं लक्षात येतंय की व्हीट हा जो शब्द आहे तो 5 अक्षर आहे आणि त्याची जी संख्या दिलेली आहे 35278 ही संख्या सुद्धा 5 अंकी आहे. याचाच अर्थ प्रत्येक अक्षरासाठी 1 अंक या ठिकाणी दिलेला आहे. त्याच पद्धतीने राईस हा जो शब्द दिलेला आहे तो 4 अक्षरी आहे आणि त्यासाठी जी व्हॅल्यू दिलेली आहे ती सुद्धा 4 अंकी आहे. या ठिकाणी एका अक्षरासाठी 1 अंक दिलेला आहे. तर आपण प्रत्येक अक्षरात व्हीट या अक्षर शब्दाच्या प्रत्येक अक्षराची व्हॅल्यू या ठिकाणी आपण काढून घेऊया. त्याच पद्धतीने त्यानंतर राईस या शब्दाच्या प्रत्येक अक्षराची व्हॅल्यू या ठिकाणी काढून घेऊया. तर या ठिकाणी आपण पहिल्यांदा व्हीट ह्या शब्दातील प्रत्येक अक्षराची व्हॅल्यू या ठिकाणी आपण काढणार आहोत. तर या ठिकाणी व्हीट हा शब्द लिहून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी डब्ल्यू साठी दिलेला आहे 3, तर 3 ही संख्या डब्ल्यू साठी घ्यायची आहे. एच साठी दिलेली आहे 5 घेतलेला आहे. ई साठी दिलेला आहे या ठिकाणी 2, ती घ्यायची आहे. ए साठी दिलेली आहे 7 ए साठी घ्यायची आहे. टी साठी दिलेली आहे 8. त्याच पद्धतीने राईस ह्या शब्दातील प्रत्येक अक्षराची व्हॅल्यू या ठिकाणी आपण आता काढणार आहोत. तर या ठिकाणी राईस मधील आर साठी दिलेली आहे 6, आय साठी दिलेली आहे 1, सी साठी दिलेली आहे 4 आणि ई साठी दिलेली आहे 2. आता हीच व्हॅल्यू प्रत्येक अक्षराची व्हॅल्यू आपण टॉईस या शब्दामध्ये टाकणार आहोत. ती डब्ल्यू आय सी ई या शब्दामध्ये टाकणार आहोत. टी या ठिकाणी टीची व्हॅल्यू आलेली आहे 8, ती 8 आपण या ठिकाणी लिहून घेऊया. डब्ल्यू साठी दिली आलेली आहे 3, ती 3 आपण या ठिकाणी लिहून घेऊया. आय साठी आलेली आहे 1, ती 1 या ठिकाणी आपण लिहून घेऊया. सी साठी आलेली आहे 4, तर सी ची व्हॅल्यू 4 ही या ठिकाणी आपण लिहून घेऊया. आणि ई ची व्हॅल्यू, दोन्ही शब्दांचा विचार केला तरी दोन्ही शब्दामध्ये ई ची व्हॅल्यू आलेली आहे 2, तर ई ची 2 व्हॅल्यू आपण या ठिकाणी लिहून घेऊया. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर येतं आहे 83142, म्हणजेच 3 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी करेक्ट ऑप्शन आहे. त्यानंतर आणखी आपण दुसऱ्या प्रकारचं उदाहरण या ठिकाणी बघणार आहोत. एका सांकेतिक भाषेत सिंगर हा शब्द 72 असा लिहितात, तर पर्सन हा शब्द कसा लिहा. या ठिकाणी दिलेली माहिती काय आहे, तर सिंगरची व्हॅल्यू 72 आहे. ती कशी आली ती आपण या ठिकाणी शोधायची आहे. या ठिकाणी पर्याय दिलेला आहे 87, 65, 72, 79. तर ती व्हॅल्यू शोधण्यासाठी आपण आता काय करणार आहोत, अक्षरमालेला अंक देऊन घेऊया. तर इंग्रजी अक्षरमालेमध्ये 26 अक्षरं आहेत, त्याला 1 ते 26 चढताक्रमाने अंक या ठिकाणी देऊन घेऊया. त्या ठिकाणी आपण लिहून घेतलेले आहेत. त्यानंतर सिंगर या शब्दाची व्हॅल्यू 72 कशी आली त्यासाठी आपण काय करणार आहोत, या ठिकाणी सिंगर हा शब्द लिहिणार आहोत SINGER हा शब्द आपण या ठिकाणी लिहून घेतलेला आहे. तर या ठिकाणी यस हे अक्षर अक्षरमालेतील 19 नंबरचं अक्षर आहे, म्हणून या ठिकाणी आपण काय करूया, 19 ही संख्या घेऊया. आय हे अक्षर अक्षरमालेत किती नंबरला आहे, 9 नंबरला आहे, म्हणून आपण 9 ही संख्या घेऊया. एन हे अक्षर अक्षरमालेत 14 नंबरला आहे, म्हणून आपण 14 ही संख्या घेऊया. त्यानंतर जी हे अक्षर अक्षरमालेत 7 नंबरला आहे, म्हणून आपण 7 ही संख्या या ठिकाणी घेऊया. ई हे अक्षर 5 नंबरचं अक्षर आहे, म्हणून आपण ही 5 संख्या या ठिकाणी घेऊया. आणि आर
हे अक्षर 18 नंबरला आहे म्हणून आपण 18 ही संख्या घेऊया. त्यांची आपण काय करूया, आता बेरीज करूया. त्यांची बेरीज केली असता आपलं उत्तर येत आहे 72. म्हणजे जी दिलेली माहिती आहे ती माहिती या ठिकाणी बरोबर आलेली आहे. मग जो आपण तर्क वापरलेला आहे तो या ठिकाणी करेक्ट आहे. त्याच पद्धतीने आपण पर्सन या शब्दाची व्हॅल्यू सुद्धा अशाच पद्धतीने काढणार आहोत. त्यासाठी पर्सन हा शब्द लिहून घेऊया. पी ची व्हॅल्यू म्हणजे पी हे अक्षरमालेतील 16वा अक्षर आहे म्हणून 16 ही संख्या आपण घेऊया. त्याच्यानंतर ई हे 5वा आहे म्हणून 5 संख्या या ठिकाणी घेऊया. आर हे 18 नंबरचं अक्षर आहे म्हणून 18 ही संख्या घेऊया. एस हे 19 नंबरचं अक्षर आहे म्हणून 19 ही संख्या घेऊया. ओ हे 15 नंबरचं अक्षर आहे म्हणून 15 ही संख्या घेऊया. आणि एन हे 14 नंबरचं अक्षर आहे म्हणून 14 ही संख्या घेऊया. त्यांची सर्वांची आपण बेरीज करूया. त्यांची सर्वांची बेरीज केल्यानंतर आपलं उत्तर येत आहे 87. याचाच अर्थ आपलं जे पर्याय आहे तो 1 नंबरचा पर्याय या ठिकाणी करेक्ट ऑप्शन आहे. आणखी आपण या ठिकाणी एक आणखी एक उदाहरण बघणार आहोत. तर उदाहरण आहे बघा या ठिकाणी, एका सांकेतिक भाषेत m बरोबर 8 आणि n बरोबर 4 असे लिहितात तर m गुणिले n वजा m भागिले n बरोबर किती. तर या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहे 32, 44, 30, 28. तर या ठिकाणी काय करायचं आहे, आता आपल्याला या ठिकाणी व्हॅल्यू दिलेली आहे ती व्हॅल्यू फक्त आपल्याला या समीकरणामध्ये टाकायची आहे. त्यासाठी आपण समीकरण लिहून घेणार आहोत, m गुणिले n वजा m भागिले n. तर या ठिकाणी आता काय करणार आहोत, या समीकरणामध्ये m ची व्हॅल्यू आहे 8 गुणिले n ची व्हॅल्यू आहे 4 वजा m ची व्हॅल्यू या ठिकाणी आहे 8 भागिले n ची व्हॅल्यू आहे या ठिकाणी 4. ती व्हॅल्यू या ठिकाणी आपण टाकून घेतलेली आहे. तर आता आपण हे समीकरण सोडवणार आहोत. गणितीय प्रक्रियेमध्ये पहिल्यांदा भागाकार, गुणाकार आणि नंतर बेरीज वजाबाकी अशा क्रमाने प्रक्रिया करायची असते. तर पहिल्यांदा आपण गुणाकार भागाकार करून घेऊया. 8 चौक 32, या ठिकाणी 32 आलेलं आहे, वजा 8 भागिले 4, उत्तर येत आहे आपलं 2. उत्तर या ठिकाणी 32 वजा 2, आपलं उत्तर आलेलं आहे 30.